एकीकडे प्रदर्शनामध्ये आपल्याला आधुनिक मंगलयान की जे जगातलं एक वैशिष्ट्यपूर्ण असं मंगलयान किंवा जगाची सगळी लक्ष लागून लागलेली अशी ती गोष्ट होती की भारताचं यान मंगलापर्यंत पोहोचलं आणि जगातला आपला पहिला देश ठरला. त्याची प्रतिकृती, चांद्रयानाची प्रतिकृती इथपासून ते अगदी सामान्य भारतीय माणसाकडे एक अत्यंत शुद्ध लोखंड करायची पद्धत आहे, याच्यामध्ये विजेचा वापरच केला जात नाही. इथपासून हे तंत्रज्ञान आपल्या देशामध्ये परंपरागत जे होतं आणि ज्याच्याकरता भारत जगामध्ये प्रसिद्ध होता, तर अशी आधुनिक तंत्रज्ञानापासून ते अगदी पारंपरिक तंत्रज्ञानापर्यंत सर्व प्रकारची मंडळी आपल्याला इथे सहभागी झालेली पाहायला मिळणार आहेत. आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ब्रह्मोस वगैरे तिकडे मॉडेल्स ठेवणार, त्याच्या व्यतिरिक्त आणखी कसले असतले? हाजे भायर DRDOंतल्यान खुबशें संशोधन जाल्लें आसा आनी इस्रोचे फक्त अवकाशयानांत न्ही पूण तांची बाकीची टेक्नॉलॉजी आमकां कॉमन मॅना पर्यंत हाडिल्ली आसा तांणी तें सगळें दाखयतलें. म्हळ्यार आमच्या लोकांक जनसामान्या पर्यंत पावपाक म्हळ्यार फक्त टेक्नॉलॉजी लॅबॉरेटरी खातीर किंवा युद्धा खातीरच न्ही पूण आमचें जिवन, सामान्य मनशाचें जिवन बरें जावचें हाज्या खातीर हे इनोवेशन्स आसात. खरें तशें सांगप जाल्यार आमच्या ह्या हेजे कॉन्फरन्साचे थीमच अशी आसा की इनोवेशन इन सर्वीस ऑफ इनोवेशन इन सायन्स एंड टेक्नॉलॉजी इन सर्वीस ऑफ मॅनकायंड. म्हळ्यार इनोवेशन हो विशय पूण सर्वीस ऑफ मॅनकायंड हो तितलोच म्हत्वाचो उपयोग आनी हाजे खातीर सायन्स एंड टेक्नॉलॉजीचे आमी हे उलयतात. म्हणटकच हे सगळे जे कितें डिस्प्ले जावपाचे आसात, कितलेशा भुरग्यांनी म्हळ्यार एक नवीन नवीन शोध आसा जे आमकां रोजच्या वापरान हाडपाक मेळटले, हे सगळे थंय डिस्प्ले जातले. तर तुम्ही आता 3 दिवस सत्र घेणार आहात, त्याच्यात वेगवेगळे विषय असणार, सो त्याच्याबद्दल थोडी काही माहिती देणार? खूप चांगल्या विषयांवर सत्र या ठिकाणी होणार आहेत आणि देशातले महत्त्वाचे तज्ज्ञ या सत्रांमध्ये बोलणार आहेत. आपल्या देशामध्ये ग्रामीण भागातल्या लोकांकरता विज्ञान तंत्रज्ञानाचा विकास करून ते स्वयंपूर्ण स्वावलंबी ग्रामीण क्षेत्रातले लोक कसे होतील याच्याकरता महात्मा गांधी इन्स्टिट्यूट ऑफ रूरल इंडस्ट्रियलायझेशन ही संस्था काम करते. ही वैज्ञानिक आणि तंत्रज्ञानात्मक संशोधन संस्था आहे आणि ह्याची संकल्पना महात्मा गांधीजींच्या मनामध्ये होती आणि वर्ध्याला सेवाग्राममध्ये ही संस्था केंद्र सरकारतर्फे चालवली जाते. त्यांचे संचालक या ठिकाणी प्रमुख संचालक इथे येऊन मांडणी करणार आहेत. तसंच आपल्या देशामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये IT किंवा सॉफ्टवेअर या क्षेत्रामध्ये आपल्या देशातल्या लोकांनी महत्त्वपूर्ण कामगिरी केली आणि आपल्या देशाचं स्थान जगामध्ये उंचावलं. तर त्यासंबंधी सुद्धा या परिषदेमध्ये खूप मोठं विचारमंथन चांगलं तज्ज्ञ लोक देशभरातले करणार आहेत. आपल्या देशात अंतरिक्षामध्ये जे इस्रोनी काम केलं, तर इस्रोचेही शास्त्रज्ञ इथे येऊन इस्रोच्या कार्याची माहिती सांगणार आहेत. आणि दुसरं म्हणजे आता अर्थ सायन्सेस नावाचा एक विषय सध्या खूप सगळ्या जगातल्या लोकांचं लक्ष वेधणारा असा झाला आहे, तर त्यासंबंधी विशेष सत्र इथे होणार आहे. डॉक्टर सारस्वत हे आत्तापर्यंत DRDO म्हणजे डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचे 2 वर्षापूर्वीपर्यंत महानिदेशक, महासंचालक होते. ते आज ते वर्तमान सध्याच्या नवीन सरकारने त्यांना जो नीती आयोग स्थापन झाला आहे त्याचे ते कायमस्वरूपी सदस्य म्हणून त्यांना घेतलं आहे आणि ते विशेषतः विज्ञान तंत्रज्ञानाविषयी त्या ठिकाणी अधिक कामगिरी करणार आहेत. तर ते मेक इन इंडिया या संकल्पनेवर ते या ठिकाणी बोलणार आहेत की विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला ही संकल्पना अधिक प्रबळ आणि आपल्या देशाला उपयोगी कशी करता येऊ शकेल. स्वच्छ भारत हा एक विषय आपण आता घेतलेला आहे. देशभरात अभियान चालू आहे आणि आपल्या देशातली एक महत्त्वपूर्ण रासायनिक तंत्रज्ञाना क्षेत्रातला एक उद्योग एक्सेल इंडस्ट्रीज मुंबईमधले, त्याचे जे मालक आहेत अश्विनभाई श्रॉफ, ते इथे येऊन स्वच्छ भारत याविषयी काय आपण कल्पना करतोय, कसं आपण त्यामध्ये पुढे गेलं पाहिजे याची संकल्पना मांडणार आहेत. डॉक्टर वलियेथन पद्मविभूषण ज्यांना केंद्र सरकारने दिलं 2005 साली आणि केंद्र सरकारमध्ये एक इन्स्टिट्यूट ऑफ इंडियन काउन्सिल फॉर मेडिकल रिसर्च याचे ते सल्लागार म्हणून काम करतात. असे आपल्या देशातले खूप मोठे डॉक्टर ज्यांना मानलं जातं, ते वलियेथन गेली 20 वर्ष ते ॲलोपॅथीचे डॉक्टर अत्यंत मान्यवर असे असले तरीसुद्धा आयुर्वेदामध्ये ते गेली 20 वर्ष काम करतात. तर आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकशास्त्र याचा संगम कसा होईल याच्यावर त्यांनी खूप मोठं कार्य केलं आहे, तर ते येणार आहेत. तर अशा प्रकारचे अनेक विविध विषय हाताळले जातील. अनेक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे विषय मांडून तज्ज्ञ लोकांकडनं माहिती दिली जाणार आहे. तर अशी एक साधारण संकल्पना आहे.
गोडसे बाब, आता स्वच्छ भारताचेर विशय आसतलो म्हणल्यार तुम्ही पळयतात की गोंयान गार्बेज कितली आसा आनी गार्बेजीचेर जी समस्या आसा ती अजून कांय सुटना. ह्या बाबतीन ह्या विज्ञान परिशदेंतल्यान कितें हालचाल जातली? नवीन जे कितें शोध आसात ह्या विशयाचेर किंवा कितें संकल्पना आसात त्यो एकतर म्हळ्यार पयलीं तत्व ह्या स्वरुपात पयलीं मांडच्यो पडटल्यो आनी मागीर ताजे आमकां कितें तें डेमॉन्स्ट्रेशन टायप पायलट प्लांट तसो करचो पडटलो. पूण हो एक म्हळ्यार ह्या सगळ्या संकल्पनेंत हो बायोडिग्रेडेबिलिटी ऑफ अवर वेस्ट किंवा रिसायकलिंग हे विशय आसतले. हाजेर थोडी तरी चर्चा जावचीच आसा. या प्रदर्शनामध्ये ह्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण गोष्टी येणार आहेत. एक भोपाळमध्ये विज्ञान भारतीतर्फेच इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ वेस्ट मॅनेजमेंट चालवली जाते आणि आपल्या देशात ही कचरा ही एक मोठी गंभीर समस्या आपल्या देशात आहेच आहे, जगामध्ये सुद्धा. विशेषतः आपल्या देशातल्या समस्येविषयी अधिकाधिक चांगली आपल्याला समाधानकारक उत्तरं कशी शोधता येतील असा प्रयत्न त्या संस्थेमध्ये केला जातो. विज्ञान भारतीनेच ती संस्था विकसित केली. त्याच्याबरोबर अनेक छोटे छोटे लोक प्रयोग करत आहेत. कांदळगावकर वहिनी नावाच्या एक आपल्या भगिनी पुण्यामध्ये या कचरा व्यवस्थापनामध्ये काम करतात आणि कचऱ्यातून ऊर्जा कशी निर्माण करायची. पुणे महानगरपालिकेने या कांदळगावकर वहिनींना एक छोटा प्रकल्पच दिला आहे आणि त्या कचऱ्यापासून वीज निर्मिती करतात. तर त्या या प्रदर्शनामध्ये येणार आहेत आणि त्यांनी काय प्रयोग केला, विज्ञानाचा कसा वापर केला, कचऱ्यातून वीज निर्मिती. तर हा प्रयोग जसा पुणे महानगरपालिकेने त्यांना दिलेला आहे, रतन टाटांनी त्यांना परवा पुरस्कार दिला स्वतः, तर असा प्रयोगही इथे मांडला जाणार आहे. म्हणजे गोव्यामधल्या आपल्या कचरा व्यवस्थापनासाठी अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला इथे उपलब्ध होतील ज्ञान म्हणून आणि जे आपल्याला वापरता येऊ शकेल. ही सगळी लोक या ठिकाणी येतील. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी या ठिकाणी येणार आहेत प्रदर्शनामध्ये, ज्याचा स्वाभाविक लोकांना एक उपयोग होईल असं वाटतं. DRDOचे तशेंच डिफेन्साचे संबंध आशिल्ले व्हडले व्हडले मनीस हांगा येतले. लकिली म्हणटा तशें की आमचो गोंयचो आदलो मुखेलमंत्री मनोहर पर्रीकार संरक्षण मंत्री जाला. पूण तुमी जाणा आसतले की लश्करान जावं नेवीन म्हणजे आर्मीन तातूंत भितर सरपाक भुरगीं फाटीं फुडें जातात. सो ह्या विशयाचेर थंय कितें उलोवप जातलें? परवरी DIET थंय इंजिनियरींग कॉलेज किंवा इतर स्टुडंट्सांक एक आमी इंटरॅक्शन अरेंज केला. म्हळ्यार ते DRDOचे सायंटिस्ट आनी तांचे कोण स्पेशलिस्ट आसात ते आनी आमचे भुरगे कितें आसात हे इतले उच्च शिक्षीत भुरगे हांकां रिसर्चान जर आमी भितर घेतले किंवा तांकां एक मेक इन इंडिया ह्या कन्सेप्टान जर आमी एंटरप्रेन्योरशीप डेव्हलप करपाक जर तांकां एक भितर हाडले तर तांकां एक उत्साह येवंक शकतलो. म्हणून एक ते मुद्दाम 3 वरांचो एक इंटरॅक्टीव सेशन दवरला आनी तातूंतल्यान पळोवया की कशें कितें म्हळ्यार काळ सांगतलो आमकां की कितले गोंयकार फुडें सरतले म्हणून. पूण एक आमी ऑपॉर्च्युनिटी दिवपाक काय हरकत ना न्ही. म्हणून ताका जर सगळ्या इंजिनियरींग कॉलेजांनी हें कळयलां आनी तांणी नांव नोंदणी केला आनी तशें ते 5 तारखेक मागीर ते हो कार्यक्रम जातलो थंय. असो 5 तारखेपासून 8 तारखेपर्यंत एक्सपोजिशन असणार. बरोबर सर, ते लोकांसाठी सर्वांना खुलं आहे. हो, हे प्रामुख्याने शैक्षणिक अशा प्रकारचं हे प्रदर्शन असेल. आपल्या देशातल्या विज्ञान तंत्रज्ञानाची आपल्या देशाची उपलब्धी काय, आपल्या देशात परंपरेने आलेलं विज्ञान तंत्रज्ञान कसं होतं, आपल्या देशातल्या तरुण मुलांनी कशा प्रकारे नवीन नवीन आविष्कार केलेले आहेत याचं उत्तम सहभाग असलेलं हे प्रदर्शन आहे. आणि हे गोव्यातल्या सर्वांसाठी, गोव्यातल्याच काय अन्य गोव्याच्या आसपाससुद्धा जी राज्य आहेत तिथूनसुद्धा आलेल्या लोकांकरता हे खुलं प्रदर्शन असणार आहे. सर्वांकरता याच्यामध्ये निःशुल्क किंवा शुल्काचा प्रश्नच येत नाही. हे शैक्षणिक ज्ञान लोकांपर्यंत पोचावं आणि त्या ज्ञानाबरोबर आपल्या देशातल्या ज्या प्रगतीच्या उपलब्धी आहेत विज्ञानाच्या क्षेत्रात, मंगलयानामुळे आपल्या देशातल्या प्रत्येकाची मान उंचावली, तर आपल्या देशाविषयीचा एक आत्मविश्वास हा सुद्धा प्रत्येकाच्या मनात निर्माण व्हावा ही आपली कल्पना आहे. त्यामुळे समाजाकरता खुलं अशा प्रकारचं हे प्रदर्शन आहे. गोडसे बाब, तुम्ही भुरग्यांक शिकयतात म्हणटकूच एक सोंपोवचे पयलीं भुरग्यां खातीर खास संदेश तुम्ही कितें दिवपाचो आसा? म्हाका अशें दिसता की आमच्या विद्यार्थ्यांनी हाका जरूर भेट दिवची आनी वेवस्थीत पळोवचें कितें आसा तें. आनी प्रत्येकाक प्रत्येक गोष्ट आवडटली अशें ना, पूण आपलें म्हणून कितें जें आवडटा तें वेवस्थीत समजून घेवचें. तातूंत थोडोसो मागीर वेळ मातसो चड दिवचो. तशेंच ह्या भुरग्यांच्या बरोबर जर तांचे जर टिचर जर तांचे जर शिक्षक जर आयले तर तांकांय ह्यो आयडिया मेळटल्यो. कित्याक अशें अधिवेशन प्रत्येक वर्सा काय जावचें ना.
तेन्ना हाजे फुडें हें जें कितें ज्ञान आज तांणी घेतलें जाल्यार फुडल्या 5 वर्सां ते दीत रावूं शकतले की बाबा अशें घडूं शकतात, अशें घडूं शकता, अशें तुमी करूं शकतात, हातूंत फुडें वचपाक मेळटा. होय तांणी जर एक संदेश घेवचो ताजे बरोबर. आनी म्हाका दिसता की आजचे विद्यार्थी आनी शिक्षकय ह्या सगळ्यांनी हातूंत भाग घेवचो आनी पळोवचें, लागींच्यान पळोवचें कितें आसा, कशें आसा आनी ताजो आमकां कितें फायदो जावंक शकतलो. आनी हा वैज्ञानीक दृश्टिकोन कसो आमकां समाजा कडेन व्हरपाक मेळटलो, जे एक्सटेंशन एक्टिविटी म्हणटा ती सुद्दां आमी कशें कितें करूं शकतले, हे हाजे खातीर म्हणून म्हाका दिसता आमचे प्रयत्न. सहस्त्रबुद्धे साहेब, आपण नॅशनल लेवलवर काम करीत आलात, भरपूर अनुभव आहे, तर त्याच्यातनं आपल्याला काय सांगावं असं वाटतं? मला एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगावीशी अशी वाटते की आपल्या देशातली विज्ञान गंगा ही गोव्यामध्ये घरामध्ये गोवेकरांच्या आलेली आहे आणि ही खूप मोठी संधी आहे आणि सर्व गोवेकरांनी या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा अशी विनंती मी ह्या प्रसंगी त्या सर्वांना करतो. आत्तापर्यंत आम्हाला खूप उत्तम सहकार्य गोव्यामध्ये हा कार्यक्रम आयोजन करण्याच्या दृष्टीने मिळालं. गोवा सरकार, गोवा विद्यापीठ यातले अनेक जण आमच्यासोबत काम करत आहेत आणि त्यांच्याच सहकार्यामुळे एका अर्थाने इतकं मोठं कार्यक्रम आणि त्याची योजना करण्याचं आम्ही एका अर्थाने धाडस दाखवू शकलो. तर मी सर्व गोव्यातल्या लोकांना अशी विनंती करीन पुन्हा एकदा की ही विज्ञानगंगा आपल्या घरापर्यंत आली आहे, आपण सर्वांनी त्यात येऊन त्याचा लाभ घ्यावा. तर आज तुम्ही आमच्याबरोबर आशिल्ल्या सहस्त्रबुद्धे आणि गोडसे हांचे कडच्या गजालींतल्यान खुबशी माहिती मेळयल्या आणि जे 5 तारखेच्यान 8 तारीख मेरेन हे विज्ञान परिशद आणि एक्सपो आसतलो, थंय मुद्दाम कांपादार पणजे भेट दियात आणि आपल्या स्वताक जाणून घेयात, आपली बुद्धी विकसीत करात. आपण इकडे आलात, आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही संधी दिल्याबद्दलही धन्यवाद. देव बरें करूं.